नमस्कार, स्वागत आहे तुमचं निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर, ज्यावर मी दररोज सुंदर अशा रांगोळ्यांचे व्हिडिओज शेअर करत असते. व्हिडिओ शॉर्ट दोघं शेअर करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हात न थांबवता आणि अगदी पटकन झटपट होणाऱ्या 3 बॉर्डर रांगोळ्या. फक्त 4 मिनिटात या 3 बॉर्डर रांगोळ्या आरामात होतात. अतिशय सोप्या आहेत काढायला पण आणि दिसायलाही खूप छान आहेत. म्हणजे हात कुठेही न थांबवता झटपट पटापट अशा आजच्या या कडा रांगोळ्या आहेत, ज्याला आपण बॉर्डर रांगोळी असंही म्हणतो. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या या हात न थांबवता कुठेही स्टॉप न घेता अशा 3 झटपट पटापट बॉर्डर रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.